महाराष्ट्रातील सर्वात उंच आणि सर्वात सुंदर धबधबा तुम्ही पाहिलाय का? नमस्कार मंडळी, मी विनय टिपे. मी आलोय आज ठोसेकर धबधबा येथे. हा धबधबा सातारा शहरापासून साधारण 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि पावसाळ्यात इथलं सौंदर्य अनेक पटीने खुलून दिसतं. येथे मोठा आणि छोटा असे 2 धबधबे आहेत. त्यातला छोटा धबधबा तर तुफानच. सुरक्षित व्ह्यू पॉइंट आणि चालण्यासाठी पायवाटा असल्यामुळे पर्यटकांना धबधबा जवळून पाहता येतो. जर तुम्ही या पावसाळ्यात फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर ठोसेकर धबधबा तुमच्या ट्रॅव्हल लिस्ट मध्ये नक्कीच असला पाहिजे. अशाच भन्नाट पर्यटन स्थळांसाठी भटकंती विथ विनयला फॉलो करायला विसरू नका.